शिवांश बघ काय आहे माझ्याकडे, बघ हे बघ काय आहे. हा शिवांश किती वर्षाचा आहे? आता 2 वर्षाचा होईल तो. ओके. आणि खोकला पण आहे का शिवांशला? ओके. शिवांश मोबाईल किती बघतो? नाही बघते. हा कधीपासून बंद केलाय? त्याच्या अगोदर किती बघत होते? नाही मोबाईल बघतच नाही. आज तर एकदमच रडत होतं म्हणून थोडस दाखवलं, पण असं बघत नाही तो. आता असं हायपर आहे की घरी पण असं असतो? हायपर. ओके, 1 मिनिट झोपून बाय. तुला एकदम टिपिकल बाहेर पडला 5 ml 2.5 ml 2 टाइम सिरप रायमिनिक एव. ओके हा तर त्याला पण पाहिजे. ब्रुस्की थांब ना रे, काही साईड. अच्छा ठीक आहे, बाय बाय बाय. ओके चल बाय. त्याची ऍक्टिव्हिटी थोडा हायपर ऍक्टिव्हिटी डिसऑर्डर आहे. त्याला हॅड म्हणतो, HAD हायपर ऍक्टिव्हिटी डिसऑर्डर. इट्स अ प्रायमरी सिम्पटम्स ऑफ ऑटिझम. बट जर मोबाईल बघत नसेल, मला सांगा जन्माच्याच वजन किती होता? 3.5 किलो. 4-5 दिवसांनी सगळं बरं झालं की इथं भेटायची मला. मी काही इन्व्हेस्टिगेशन सांगेल ते करून दाखव मला. थोडासा हायपर ऍक्टिव्ह आहे तो, खूप चिडचिडा आहे, हायपर ऍक्टिव्ह आहे. त्याचे अच्छा वर्डिंग सगळे बोलतो नाही असे असं आत्ताच आणि स्वतः उठतो पडतो तसं आहे. ओके. आणि तो सगळं दाखवतो, म्हणजे पाणी प्यायचं असेल, भूक लागली दाखवतो, म्हणजे हाताला पाण्याच्या इथे जेवायला. डिलिव्हरी पूर्ण 9 महिना कम्प्लीट झाला होतो. 9 महिने 6 दिवस. 9 महिना 6 दिवस. ठीक आहे. मला एक 5-7 दिवसांनी भेटायचे तुम्हाला. लिटिल इफ आय से की डेव्हलपमेंटल डिले ज्याला म्हणतात ना, थोडंसं तसंच वाटतंय मला. त्याच्यासाठी आपण 5 दिवसानंतर भेटू आणि त्याच्यावर वर्कअप करू आपण. हा ठीक आहे. तोपर्यंत हे सर्दी खोकला वगैरे सगळं थोडंसं कमी होणार, सबसाईड होत जायला.